नमस्कार मंडळी, आज तारीख असा 26 सप्टेंबर आणि आजपासून आपण एक नवीन सुरुवात करतो। मागचे आपले सगळे व्हिडिओ तुम्ही बघितलास तर आपण एखाद्या टॉपिकवर माहितीपूर्ण व्हिडिओ बनवत होतो, त्या गोष्टीची आपण माहिती देत होतो। आतापासून आपण व्हिडिओचं कंटेंट थोडंसं चेंज करतो। तर आता आपण दिवसभरामध्ये प्रवास कसो करतो, त्याच्यानंतर साईटवर आपल्या काय काय कामं असतात। आपण तुम्हाला माहिती आहे की आपण माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून कोकणात या ठिकाणी घर बांधकामची कामं करतो। तर ते देखील तुमका कामात सर्व बघूक मिळणार। एक वेगळो पूर्ण विषय असा दिवसभरातले आपले सगळे मिक्स कंटेंट तुमका बघूक मिळणार। तर व्हिडिओ आवडली तर नक्की कमेंट करा, व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा आमका। आज आपली ड्युटी लागली आहे चिंदर साईटवर आणि त्यासाठी आपण शिरगाववरून चिंदरला निघालो सकाळीच। त्या ठिकाणी आज प्लंबिंगचा आणि लादीचा काम सुरू असा। तर आता बघूया, आज आपला पूर्ण दिवस त्या ठिकाणी थांबायचा असा। वातावरण बघू गेलं तर आज मळब असा आणि पावसाचे चिन्ह दिसतात। मध्येच आता पाऊस गेलेलो होतो, पण पुन्हा आता उद्यापासून मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेने वर्तवल्याना। बघूया आता उद्या काळात, आजपासून तर पूर्ण रंग धरता। कोल्हापूर पासून पुढे घाटमाथ्यांवर तर एकदम पूर्ण अति मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असा। आपल्याकडे कोकणात तेवढं येलो अलर्ट आहे, तिकडे रेड अलर्ट आहे पूर्ण। सध्या मोकाट जनावरांनी खूप त्रास दिल्याने असा, सगळे एकदम रस्त्यावर रवतात आणि त्याच्यामुळे इकडे गाडी सगळे अडकतात। आता दिवसाचा काय वाटत नाही, पण रात्रीच्या वेळी तर भयंकर हाल असतात। काळे वगैरे बैल असतात, म्हशी असतात, ते कळत पण नाही। आणि त्यामुळे आमच्या या शिरगाव टू देवगड ह्या रस्त्यावर खूप ऍक्सिडेंट झाले असतात। महिन्यात 2 ते 3 ऍक्सिडेंट एकदम ठरलेलेच असतात आणि त्याच्या दोघा तिघांचे जीव पण गेलेलो असा। काही जणांचं एवढं नुकसान झालं की ते आयुष्यभरासाठी अधू झाले आहेत, एवढी पूर्ण वाईट परिस्थिती असा। चिंदरला जाण्यासाठी आपण आता इकडून लिंगडाळ तिट्यावरून आतमध्ये दहीभाव नारिंगरे मार्गे जात आलो। साधारण इकडून आपल्या अंतर 35 ते 40 किलोमीटर पडता आणि 1 तास लागता। जर देवगडात काम असला तर आपण देवगड मार्गे फिरायला जातो। चला इकडून आपण जाऊ। तर रस्ता आपल्या ऑलमोस्ट चांगलाच असा, फक्त त्या दहीभावच्या ठिकाणी काम चालू आहे तर तो रस्ता थोडासा खराब आहे। आपण पोचलो लिंगडाळ गावामध्ये आणि लिंगडाळ तिठ्यावरून म्हणजे आपलं देवगड निपाणी रोड टू कुणकेश्वर तिठा, तर ह्यो रस्ता एकदम मस्तचा रुंद असा, त्याच्यानंतर एकदम भारी असा रस्तो आणि डांबरीकरण असल्यामुळे तर सॉलिड आहे। आता पूर्वी ह्यो रस्तो देखील खूप खराब होतो, आता एक 3-4 वर्ष झाली केल्याने या रस्तो। लिंगडाळ गावात इकडे गणपती बाप्पांच्या मंदिराचं काम चालू असा, खूप मस्त, खूप जुना मंदिर होता आणि आता नवीन रिनोव्हेट करतात। आणि इकडून रस्तो जाता कोट कामते, तर भगवती देवीचा सध्या नवरात्र उत्सव सुरू असा आणि त्यासाठी तुमका इकडून जाऊचा लागतं लिंगडाळ गावातून। आहे ना जवळच असा, हार्डली माझ्या मते 5-6 किलोमीटरवर असतात। घाटी वैती साड्यावरनं उतरली की कोटकामते भगवती देवीचं मंदिर आणि इकडून सध्या एकदम भारी साईडला ग्रीनरी वगैरे असा। कारण आता जस्ट पाऊस आता परतीच्या मार्गाक लागलो आणि नवरात्रीमध्ये बोलतात रान खूप वाढतात, त्याच्यामुळे ह्या रान वाढलं नाही। तर पावसात तुम्ही असं बघितलंच तर पहिली पूर्ण हिरवळ चादर असता अशी, त्याच्यानंतर गणपतीच्या आधी या ठिकाणी हरणा तेरडे वगैरे असा रंगबेरंगी पूर्ण दृश्य बघू मिळता। आणि आता रान वाढला आणि काही दिवसांनी आता या सुकतला पाऊस गेलो की। कुणकेश्वर तिठ्याजवळ इलो, इकडनं कुणकेश्वर 10 किलोमीटर आणि आपण चाललो आचरा साईडला, तर आचरा असा 20 किलोमीटर। तर इकडं ह्यो हेड्याचं स्टॉप म्हणून बोलतात, हे सर हेड्याचं झाड असा, तर त्याच्यावरनं या स्टॉपला हेड्याचं स्टॉप असं म्हटलं जातं। आणि इकडे बाजू कसा दुकान ओगले फूड्स, लहान मुलं शाळेत जातात, त्या छोटीची बॅग बघा, म्हणजे त्याची हाईट किती आहे आणि केवढी मोठी बॅग आहे आणि शाळेत चालला मस्तपैकी चलत। आम्ही पण असे चालत चालत जायचे शाळेत लहान असताना, भारी। तेव्हा गाड्या बिड्यांचा काही एवढा पूर्ण म्हणजे वर्दळ वगैरे नसायची, अगदी आमच्याकडचा रस्तो पण मातीचा असायचो आम्ही मराठी शाळेत असताना। नंतर मग तो डांबरीकरण केल्याने, नाहीतर तोपर्यंत तेव्हा पांढरा शर्ट आणि खाकी पॅन्ट असायची। पांढरा शर्ट पूर्ण लाल व्हायचं, एक एसटी जायची सकाळी आणि त्यानंतर काही छोटी वगैरे 2 व्हीलर किंवा रिक्षा वगैरे
शर्ट लाल. दहिबाव मध्ये पोचलो आणि ह्यो रस्तो सर कॉन्क्रीटचो केलेला, नाहीतर इकडे भयंकर रस्तो खराब व्हायचो कारण पाणी साचायचं इकडे, त्याच्यामुळे रस्त्याक नेहमी सर खड्डे असायचे. आणि ह्यो असा दहिबावचो स्टॉप, इकडे बसेस वगैरे लागतात. आणि इकडून आता आपण पुढून जातलो लेफ्टने दहिबावचो चेकपोस्ट. सरळ रस्तो गेलो बागमळा मिडबाव आणि आपण जातलो लेफ्टने. तर या ब्रिजचा काम पण पूर्ण झाला नव्हता. चल सायटिक चल. या ब्रिजचा काम पावसाळ्याच्या आधी बंद पडलेला, कारण मे महिन्यात ज्यावेळी हे काम कंप्लीट करणार होते, निदान रस्तो चालू करण्यापुरतं, तर तेवढ्यातच पाऊस येलो आणि काम अर्धवट राहिला. पण मध्ये पाऊस गेल्यानंतर पुन्हा स्पीड पकडल्याने आणि गणपतीमध्ये हे रस्तो चालू केल्याने, नाहीतर आपल्या कोटकामते मार्गे किंवा मिडबाव मार्गे भोवाड्यान जावचा लागायचा. आणि इकडनं व्ह्यू एकदम मस्तच असा. हे बघा छोटो व्हाळ असा आणि बाजूसून माडाची झाडा, एक नंबर. हैसर वाय जरा फक्त एक उंच उठ ठेवले नि या गाडी कधी कधी ना घासता, जर माणसा सीट बाय सीट भरलेली असली तर. तुम्ही छोट्या गाड्यांसाठी चालू केल्याने तू बरा झाला. मोठे डंपर वगैरे ते कोटकामते मार्गे किंवा इकडनं मेडबाव मार्गे त्यांना फिरायला जाऊ कया. शिरगाव ते आचरा प्रवास करत असताना ह्यो हैसर एक सीन एकदम भारी असता. म्हणजे तुम्ही उन्हाळ्यात वगैरे जरी हैसर इलास तरी पण इकडे तुमका मस्त अशी ग्रीनरी बघू गावतली. त्याचसोबत त्या ठिकाणी मस्त अशी थंडगार वातावरण देखील असता. एक नंबर अशा बाजूसूनच व्हाळ असा. आणि ह्या नेहमीच असा हिरवागारच असतं या कोपऱ्यात. आता भात पिकवल्याने नंतर मग उन्हाळी शेती हिवाळी शेती करतले. आणि उन्हाळ्यात पण या ठिकाणी पाणीचे थोडं ओलसर ओलावं असल्यामुळे त्या ठिकाणी पण कोपऱ्यात एकदम असे मस्तपैकी हिरवागार रान असतात. खूप भारी वाटतं कधी पण यावं इकडे. तरी दहिबावच्या पुढे आणि मशवीच्या पाठीमागे ही जी घाटी असं इकडे रस्तो आपल्या खराब असा. आणि त्यासोबत इकडे मध्येच केबलसाठी देखील खणून ठेवल्याने होता, त्याच्यामुळे तर खूपच अरुंद असं रस्तो होतो. इकडे साईड पट्टी तर मोठ्या गाड्यांका गाडी घालूकच नको, डायरेक्ट टांगा पलटी होते. मशवीच्या पाठीमागे असो आपण. आणि ह्यो एकदम हैसरना छोटो रस्तो असा. ह्याच्यात एक गोंधळ काय होता, जेव्हा समोरना डंपर किंवा एसटी वगैरे येतात की डायरेक्ट आपल्या खाली हैसर गाडी उतरूची लागतात, पर्याय नाही दुसरा. आणि सायटिंग जर बघितलं तर साईड पट्टी पण काही एक नाही. आणि छोट्या गाडीसाठी तर एकदम पूर्ण 5, 6, 7, 8 इंच एकदम खालीच उतरूची लागता गाडी. आणि ओव्हरटेक पण करू शकत नाही समोरच्या गाडीत, कारण जागा एकदम कमी राहता. तर मस्तपैकी आपण रिक्षाच्या मागून चाललो. पुढचं युटर्न एकदम भारी असा, एकदम 90 डिग्री मध्ये गाडी बघ कशी वळली ती. इकडनं गाडी वगैरे इली तर एका बाजू म्हणजे जो दहिबावकडे जाणार होता एका, तर त्या वळणाच्या खालीच उतरूची लागता गाडी, कारण साईडनं पण इकडे रुंद करून ठेवक नाही रस्तो. ही साईड पट्टी अगोदर केलेली होती, पण ती पाण्यामुळे वाहून जाऊन आता तिकडे काहीच राहिला नाही. आता डायरेक्ट एकदम पूर्ण असं डीप या राहिलं. आणि आईना पुढे रस्तो रुंदच झालेलो असा मस्त एक नंबर. इकडनं आता आचऱ्यापर्यंत आपण सुसाट. चला इनका ओव्हरटेक मारूया. रिक्षावाला पण फुल गाडी पळवता. आपण ॲव्हरेज 60च्या स्पीडला असो, तरी पण एकदम स्पीड मोठा वाटता. पाऊस थेंब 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 चालू झाला. पुढे पण वातावरण मळपचाच असा. आज पाऊस काहीतरी गोंधळ घालतो. पण एक चांगली गोष्ट आहे की आपला आता इंटरनलच काम आहे, फक्त प्लंबिंग वाल्याचं एक्सटर्नल काम असल्यामुळे ते का काम करू देतं की नाही शंका असा. नाहीतर एवढं देवगडात ना इकडे येऊन परत दिवस फुकट जाऊ नको. हे सध्या पिडल्याने या मशवीच्या सड्यावर असावं आपण. आणि इकडे पावसात जर कोणी प्रवास केल्याने असाल तर त्यांचा अनुभव नक्की सांगा, कारण टू व्हीलरने ज्यावेळी आम्ही इकडून प्रवास करायचे असो जोरात पाऊस पडायचा, एकदम सुई टोचतात त्या प्रकारे एकदम रेनकोट मधून पण अंगा कसे असे टोचल्यासारख्या वाटायचं, समोरचा काहीच कळायचा नाही. आणि 4 व्हीलर मध्ये पण जर तुम्ही प्रवास करत असाल तर काचेवर पूर्ण असे जोरात पावसाचे थेंब पडायचे, झाड वगैरे, आणि त्यात हवा. वा एक नंबर. म्हणजे एकदम भारीच एक्सपिरियन्स असायचं होतं. असा वाटायचा की कधी हो पोर्शन
पार करतो. अगदी मगाशी आपण जी घाटी बघितली तर त्या घाटीत जायपर्यंत पूर्ण त्रास. अरे सायटिक रवा मशवी तिट्याजवळ इलाव आणि इकडून आपण भरपूर वेळा प्रवास करायचे. जेव्हा इकडचं दहिवावचं पूल बंद असायचं त्यावेळी तर आपल्या इकडनं पूर्ण वळसं मारून येऊचा लागायचा. देवगड मार्गे काय काम असत तर किंवा मिडबाववरून. तो पण रस्तो काही चांगलं थोडे खड्डे पण असत आणि इकडे पण पेट्रोल पंप असा. जर पेट्रोल वगैरे कमी असत त्या ठिकाणी तुम्ही फिलअप करू शकतास. आपला तर आजच्या दिवसापुरता CNG आणि पेट्रोल दोन्ही पण असा, त्यामुळे आज आपल्याला काय फिलअप करूची गरज नाही. आचरा पुलाच्या पाठीमागे असावं आणि इकडे जो रस्तो असा हैसर कधी पण येताना खूप सांभाळून यावा. खायच्या पण सीझनमध्ये म्हणजे गणपतीमध्ये मे महिन्यामध्ये वर्दळ असतात तेव्हा पण नाही, कधी पण, कारण समोरना गाडी येतात त्याचा अजिबात अंदाज येत नाही. त्यामुळे हळू स्पीडमध्ये गाडी चालूची लागतात आणि हॉर्न मारीत चालायचं लागतात. वरून येणारे तर एकदम पूर्ण सुसाट येतात, खालून येणारे जरा चढाव असल्यामुळे त्या ठिकाणी हळू असतात. पण वरचं येणार एकदम स्पीडमध्ये असतात काय काय, कारण काही जणांना माहिती नसतात रस्ते कसे आहेत हैसरचे. आपल्याकडचे ते सावकाश येतात, पण बाहेरनं जे गाडी येतात ते मात्र असतात सुसाटमध्ये. आणि इकडे बहुतेक वेळा गाडी एकमेकांका घासलेले असत. भरपूर वेळा असं बघितलं. एकदम कॉर्नर असा मेजर ऍक्सिडेंट नाही, पण गाडी मात्र ठोकतात समोरासमोर कॉर्नर, कारण एकदम ब्लाइंड स्पॉट. आता इकडे बघाय ना पूर्ण रस्तोच आपल्याला कळत नाही, म्हणजे समोर नाही येणाऱ्या गाड्याचा काही एक अंदाज नाही. आणि आपण पोचलो आचरा पुलाजवळ. आचरा पूल वा मस्त. इकडून एकदम भारी व्ह्यू मिळतं संध्याकाळी, त्याच्यानंतर सकाळी वगैरे मस्तपैकी. बाजून माडाची झाडं असत आणि मधून असा नदी. वा. तर आता आपण इलो मालवण तालुक्यामध्ये. तर ही देवगड आणि मालवण तालुक्याची हद्द असा. बाजू कसा तो पोयरे गाव पाठीमागे होतो तो, आणि इकडं आता आपण इलो आचऱ्यामध्ये. आचरा बाजारपेठ. आज वार असा शुक्रवार, नेहमीच गर्दी असते इकडे वर्दळ आचऱ्यात. इकडे पोलीस पण असतात नेहमी. चला समोरचा रस्ता गेलो मालवणला आणि आपण इकडून चाललो कणकवली रस्त्या चिंदरला. इकडून आपली साईड जवळ असं. मालवण रस्त्यानं पण आपण फेरी मारून जाऊ शकतो, पण इकडनं जवळ आपल्या. तिकडनं रस्त्याचं काम चालू असल्यामुळे तो रस्ता पण खराब असा. कणकवली रस्त्याक आपण इलो आणि ऐना कणकवली माझ्या मते 35-40 किलोमीटरच असा. पण ह्या रस्त्याने योग लय वेळ लागता. काय भानगड काय कळत नाही, भरपूर वेळ लागता. म्हणजे आपले जे सगळे मुंबई गोवा हायवे पासून अगदी समुद्र किनाऱ्यापर्यंत जाणारे रस्ते असतात, म्हणजे तरळा विजयदुर्ग, त्याच्यानंतर नांदगाव देवगड, कुडाळ मालवण, तसं ह्यो एक कणकवली आचरा रस्तो. आणि रस्तो जामच खराब, खड्डे नुसते खड्डे. इकडे मध्ये गणपती काही सर तुपपट्टी लावल्यानी होती, पण तर काय नाही, पावसात सगळं वाहून गेला. हल्ली एक नवीन टेक्नॉलॉजी आणलेली या. आता सर पांढरे स्पॉट दिसतात, त्याच्यामध्ये कॉन्क्रीट भरलेली आहे त्यांनी. आणि त्याची एक गंमत म्हणजे पावसातच कॉन्क्रीट भरलेली, त्याच्यामुळे पाऊस ज्यावेळी पडा त्याच्यानंतर सगळा वरचा लेअर एकदम पूर्ण सिमेंट जाय तुफान. घोडा का भाडाही आकच, काय उपयोग नाही. आणि काही ठिकाणी तर एकदम पूर्ण आपले जांबू दगड भरतात, तिची तर असली टोकानी असतात आणि ते पण गाडी जाऊन पूर्ण त्याची धूळ माती होऊन जातं, चिखल नुसतं सगळीकडे. चिंदर साईटवर आपण पोचलो. तर या ठिकाणी आपले लादीवाली लिहिलेले असतात. प्लंबिंगवाल्यांचं अजून काय पत्त्या नाही. आणि वातावरण बघा इकडे क्लिअर आहे. इकडून मळ बसा पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. तर आपला आता इकडे प्लास्टर पूर्ण झालेला असा. वरून आपण जी कौला वगैरे लावची होती ती कौला झाली आहेत. पॅरापेट वॉल सगळा कंप्लीट झालेला आहे. सेफ्टी ग्रिल पण झालेले आहेत लावून. आणि आता आपण या ठिकाणी करतो टाईल्सचा काम. तर आता सगळा फिनिशिंगचा काम असा
हे आपलं मेन डोअर असा आणि मेन डोअरला आपण इकडे लादीच्या आणि प्लास्टरच्या कामावेळी या ठिकाणी धूळ वगैरे उडता म्हणून त्याका प्लास्टिक रॅप करून ठेवलं जेणेकरून त्या गॅपमध्ये धूळ वगैरे जाऊची नाही. आणि बाकी ग्रॅनाईटचा काम इकडे झालेला असा ऑलमोस्ट पूर्ण. आणि या ठिकाणी आपण हॉलमध्ये 2x4ची लादी लावतो व हॉल बेडरूम त्याच्यानंतर मधलं पॅसेज त्या ठिकाणी ही व्हाईट टाईल्स सिलेक्ट केल्याने असा पॅटर्नवाली. आणि किचनमध्ये आपण वेगळे टाईल्स इकडे फायनल केलं तर ही थोडी मॅट फिनिशमध्ये असा त्याच्यामुळे या ठिकाणी पाणी वगैरे पडला तर स्लिपर्स वगैरे चान्स कमी होता. आणि इकडे असं आपलं एल शेपमध्ये किचन ओटो तर किचन ओटो पॅक करूसाठी या ठिकाणी ग्रॅनाईटचं अजून एक पीस ठेवलेलो असा. खाली या ठिकाणी सिंक असा नळाचे कनेक्शन वगैरे असतात सगळी. आणि हे विंडो आपण एक दगड म्हणजे 8 इंच आपण वर हाईटला ठेवलेले असतात. तर या विंडोंका ग्रॅनाईट वगैरे पण लावून झाला. तर एका जो डोअर विंडोचा ग्रॅनाईट आहे तो वेगळो असा तो आईस ब्लॅकमध्ये असा. आणि या ठिकाणी ओट्यावर असा तो गॅलेक्सी. तर आता ही सर लादीची धूळ पडल्यामुळे तुमका असा क्लिअर कळायचा नाही तेवढं पण आता क्लीन केल्यानंतर दिसतात. त्याच्यामध्ये गोल्डन स्पॉट आणि सिल्वर स्पॉटमध्ये गॅलेक्सी येतात ग्रॅनाईट. तर आपण गोल्डन स्पॉटवालो लावलेलो असा. बाकी किचन टाईल्सचा वर्क देखील पूर्ण झाला. आपण 10 फूट उंचीपर्यंत या ठिकाणी किचनचे टाईल्स पूर्ण लावलेले असतात जेवढं ओट्याचं पोर्शन. आणि इकडे पण लावलेत कारण इकडे त्यांचं फ्रीज असणारा. आणि बाकी इंटरनल प्लास्टर वगैरे सगळा कंप्लीट झालेला असा. आणि आता टाईल्स फ्लोरिंगचं काम सुरू आहे. तर किचनचा आपला फ्लोरिंग झाला. हॉलचा पेंडिंग आहे कारण हॉलमध्ये आपल्याला एक डिझाईन करूची आहे त्याच्यामुळे या ठिकाणी आपण त्या पेंडिंग ठेवला. बाकी ग्रॅनाईटचं आपण आणि जे ओटे वगैरे होते त्यांचं काम पूर्ण केलं. ही आता देवाची खोली ओटी आहे. तर ह्यो देवाच्या खोलीचा ओटो असा. आणि ह्या ओट्याक आपण खाली एक सपोर्ट म्हणून कडप्पाचं एक पीस टाकलेलं आणि त्याच्यावरती आपण व्हाईट मार्बल ठेवलेला असा. आणि इकडून आता हे पूर्ण रफ प्लास्टर केलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण व्हाईट टाईल्स येणार आणि पाठीमागे ओम येणारा. तर ती टाईल्स देखील आपली या ठिकाणी इलेली आहे. आणि पूर्ण सर्व टाईल्स असतात या ठिकाणी ISI मार्कवाले आपण सर्व टाईल्स वापरतो. तर हे 600 बाय 1200 mm म्हणजे 2 फूट बाय 4 फूट mmचे आपण टाईल्स वापरतो. हे व्हाईट टाईल्स हे असतात डोअरचे. तर कालच ऑर्डर इली आहे. त्याच्यानंतर हे टाईल्स असतात ग्रिपवाली. तर हे आपण बाथरूममध्ये यूज करतो. आणि आता सध्या याच टाईल्सचं काम आपला सुरू असतं. तर हे उरलेले सर्व ग्रॅनाईट वगैरे असतात. इकडे असं आपलं बेडरूम 2 आणि बेडरूम 2 या ठिकाणी टाईल्स लावून पूर्ण झालेले आहेत. बाथरूम फक्त रावलेला तर त्याचं काम देखील होत. आणि आता त्याच्यावर आपण सध्या पाणी मारून ठेवलेलं असं. कालच याचं काम झाला. तर या बेडरूमचा कालच काम झालेलं असं. बाथरूमचा फक्त काम रवला फ्लोरिंगचा. इकडे देखील ह्यो बेडरूम 1 असा. इकडे आपण खाली पेपर टाकलेत आणि इकडून संपूर्ण ते काम बघा पॅटर्न पूर्ण आपण मॅच करून 2x4 फुटाची लादी लावलेली असतात. एका स्कर्टिंग अजून बाकी असा. आणि आता ह्या झाल्यावर बाथरूम फ्लोरिंगचं आपलं काम चालू असतं. आणि बाथरूमचे जे वॉलचे टाईल्स असतात ते देखील पूर्ण लावून झालेले असतात. प्रत्येक बाथरूममध्ये हे पॅटर्न वेगवेगळं असा. बेडरूम 1, बेडरूम 2 आणि कॉमन टॉयलेट बाथरूम. तर त्या ठिकाणी आपण 3 पॅटर्न वेगवेगळे सिलेक्ट केलेले असतात. आणि इकडे आता संपूर्ण जे आपलं सिमेंट आणि वाळूचं माला तर तो खाली अथरूक सुरुवात झालेली आहे. आणि इकडे फ्लोरिंगचं काम चालू आहे. तर लादी कटिंग वगैरे इकडे करतात. हा करतो. आज इकडे प्लंबिंगचा काम करूचा होता. तर त्याच्यासाठीचे आपण या ठिकाणी पाईप सर्व बाहेर काढून ठेवलं. तर इकडनं सर्व कनेक्शन करूचा होता. आणि ही आपण चरी पण या ठिकाणी खोदून ठेवलेली असा. ज्या ठिकाणी आपलं जो सेप्टिक टँक असणारा त्या ठिकाणी पूर्ण पाईपलाईन जाणारा.
तर आज काम तर कॅन्सल झाला, कारण हे जे येणारे कामगार होते त्यांची गाडी बंद पडली आहे, त्याच्यामुळे ते आता येऊचे नाही. आणि ते न येल्यामुळे या ठिकाणी प्लंबिंगवाल्याचं देखील काम पोस्टपोन झाला, कारण ही लाईन आपल्या जरा थोडीशी खोदूची होती आणि तिकडून आपल्याकडे पाईप टाकूचे होते. काल आपला थोडा अर्धाच काम झालेला, काल पावसामुळे दुपारनंतर आपला काम झाला नाही बाहेरचा, त्याच्यामुळे ह्या पहिला आपल्या क्लिअर करून मग ह्या कनेक्शन करूचा होता. तर आजचं काम पेंडिंग गेला. असंच विषय असतं साईटवर, म्हणजे जे आपण ठरवतो तर ती कामं त्या प्रकारे कधी होतात कधी नाही होत. त्यामुळे एकदम शांत डोक्यान काम करूचा लागतं आपल्याला. आता काही जण एकदम याच्यामध्ये हायपर पण होतात, आज हिला नाही ह्या नाही त्या नाही, पण चालतं ठीक आहे. या गोष्टीचं आता हळूहळू सवय होता आपल्याला. दुपारचे 2 वाजलेत आणि दुपारपर्यंत आपलं एक कॉमन टॉयलेट, त्याच्यानंतर कॉमन बाथरूम आणि तिकडचं एक बाथरूम, तर ह्याचा टाईल्स वर्क पूर्ण झाला. आणि इकडचा आता पॅसेज असा, तर या ठिकाणी लेवलिंग करून आता इकडे आपण लादी बसूचं काम सुरू करतलो. स्कर्टिंग नंतर करतलो आपण, बेडरूमची पण लादी बसून घेतलो, स्कर्टिंग नंतर करणार आहोत. आणि या ठिकाणी आपल्या डोअरसाठी पट्टी लावची असा, सेम सगळीकडे येतली अशी पट्टी. साईडने आपण 3 साईडने ग्रॅनाईट लावलेला आणि डोअरसाठी इकडे आपण डबल ग्रॅनाईट देखील लावलेला, तर सेम येताला खालच्या फ्लोरिंगला. तर असा पूर्ण आजच्या दिवसात आता 3 बाथरूमचं काम या ठिकाणी झालेला. आणि आता संध्याकाळी ह्यो पॅसेज आणि जिन्याकडचं पॅसेज पण होईल. तर मंडळी, लादीच्या कामांमध्ये अजून एक काम एक्स्ट्रा ॲड झाला. आपण आता 2 बेडरूम बाथरूमची फ्लोरिंग लादी बसवली, किचनचा संपूर्ण ओटो आणि व्हर्टिकल लादी वगैरे झालेली आहे बसवून. हॉल म्हणजे कसं एक कॉमन एरिया असता, त्यामुळे मालकांची अशी रिक्वायरमेंट असा की हॉल आणि समोरचं व्हरांडो या ठिकाणी त्यांना डिझाईन हवी असा. तर ती आता डिझाईन कशी बनवायची त्याच्यावर आता आमची पूर्ण चर्चा चालू आहे. तर हॉलमध्ये आपल्या एक ही डिझाईन करूची असा, तर ही 2 फूट बाय 4 फूट किंवा 4 फूट बाय 8 फूट अशी ही साईज येतील या. तर याच्यावर आता पूर्ण असं डिस्कशन चालू आहे की ही डिझाईन कशी बनवायची ती. आणि त्यानंतर समोरचं व्हरांडो असं, तर त्या व्हरांड्याक या ठिकाणी सागवेकरांच्या घराकडे जे आपण टाईल्स लावलेले आहेत तर ती सांगितली नाही, कारण हे जे मालक असतात ते आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे त्या व्हिडिओ बघून ही डिझाईन फायनल केलेली आहे. तर या घर आपण एक 3 वर्षापूर्वी बांधलेला, तर त्यानंतर आता हीच सेम डिझाईन मिळत की नाही डाऊट आहे, तरी पण बघूया. आचरा, त्याच्यानंतर देवगड, कणकवली कोणत्या ठिकाणी आपल्याक ही डिझाईन मिळतात ही टाईल्सकडे. आचऱ्यामध्ये तर ही नाही, आचऱ्यामध्ये आपण चौकशी केली असा. यात सांगण्याचा मुद्दा असो हा की आता काही जण आमका ज्यावेळी आम्ही काम घेत होतो त्यावेळी आमका सांगतात की 6 महिन्यात पूर्ण होत काय, 7 महिन्यात पूर्ण होत काय. तर त्यांना आम्ही आधीच सांगतो की 6 महिने तसो पिरियड लागता कंप्लीट करूक एखादा घर साधारण 1000 स्क्वेअर फीटचा. पण आता जसा जसा बांधकाम चालू असतात तशी तशी जे मालक असतात तर त्यांना आयडिया येतं की आपल्या या ठिकाणी काय सुटेबल होत किंवा काय करूचा असा. ज्यावेळी कन्स्ट्रक्शन करूचं असतं त्यावेळी काहीही कल्पना नसता, त्यामुळे असे जे गोष्टी असतात त्यांना थोडंफार वेळ लागतात. तर त्यामुळे आम्ही मालकांना आधीच सांगतो की जरी आम्ही तुमका 6-7 महिने पिरियड देत असलो तरी पण 1 ते 1.5 महिने किंवा 2 महिने एक्स्ट्रा लागू शकतात, कारण आपल्याकडे कामगारांचं पण प्रॉब्लेम असतात. त्यानंतर जे आता घर एकदाच बांधतात त्याच्यामुळे जा काय करूचं आता फायनल असता, त्यामुळे एका डिसिजन तो एक प्लॅन सिलेक्ट करू किंवा ती गोष्ट फायनल करू थोडंसं वेळ हवं असता. त्याचे भविष्यात काय फायदे तोटे असतात ह्याच्याबद्दलचा देखील विचार करूचा लागता. अशा सर्व गोष्टींमुळे 6 महिन्याचा काम आता 7 ते 8 महिन्यामध्ये कंप्लीट होतं. आणि ही प्रत्येक साईटवरची गोष्ट असा, काहीचाच असा काम नसतं की ज्या आपण ठरवतो त्या त्याच पिरियडमध्ये काम कंप्लीट होत. त्याच्यामुळे आम्ही आधीच सर्व मालकांना ही कल्पना देऊन ठेवतो. आचऱ्यामध्ये इलो बाथरूमची लादी थोडीशी कमी पडली आहे, कारण ते इंटरनल डिझाईन मॅच करूच्या नादात वेस्टेज गेला भरपूर. तर आपण आता इकडे इलो मालवण रोडला श्री स्वामी समर्थ टाईल डेपो, त्या ठिकाणाहून आपण चिंदर साईडवरची बहुतेक लादी घेतली आहे. तुम्ही देखील या ठिकाणी व्हिजिट करू शकता, गोसावी म्हणून असत. चला, इकडे टाईल्सचे खूप सारे ऑप्शन असतात. तर ही डिझाईनमध्ये वगैरे टाईल्स असतात. तर देवखोलीसाठी आपण ओम डिझाईनमधली टाईल्स घेतली आहे. आणि त्याच्यानंतर इकडे सर्व हे बाथरूमचे आणि टाईल्स असतात. त्याच्यानंतर इकडे खाली फ्लोरिंगचे असतात, अँटीस्केड वगैरे. तर खूप सारे पॅटर्न असतात डिझाईनमध्ये हवे असतात व्हरांड्यासाठी, तर इकडे तुम्ही घेऊ शकतास. त्यानंतर इकडे असतात आपले हॉल, बेडरूम वगैरे. तर त्याच्यामध्ये आपल्या एक 600 2 बाय 2 फुटामध्ये देखील अवेलेबल असतात आणि
2x4 फुटामध्ये देखील अवेलेबल असत. तर ही सर्व टाईल्सची पूर्ण या ठिकाणी ऑप्शन्स असत. खूप सारे ऑप्शन आहेत. तर तुम्ही इकडे येऊन सिलेक्ट करू शकतास तुमका खायची टाईल्स हवी आहे तर ते आपण यावेळी ब्लॅक टाईल्स देखील इकडूनच घेतलेली आहे. असं वरांड्यासाठी जी आपली डिझाईन आहे त्याच्यासाठी. आणि त्यानंतर किचनसाठीची टाईल्स देखील आपली इकडेच असा अँटीस्किड. तर आपण या पॅटर्नमध्ये घेतलेली होती. तर ही थोडी मॅटमध्ये असा रफमध्ये किचनमध्ये आपल्याला मॅट फिनिश लागतं टाईल्स. आणि हे बाकी सगळे हॉलचे वगैरे पॅटर्न असतात. तर यांच्याकडे ग्रॅनाइट वगैरे देखील अवेलेबल असा. हे बघा हे देखील अजून इकडे ऑप्शन असतात. आणि देवखोलीसाठी वगैरे तुम्ही अशा टाईपमध्ये पूर्ण हे डिझाईनचे टाईल्स वगैरे लावू शकतास. तर नक्की भेट देवा. इकडे वॉश बेसिन कमोड वगैरे देखील असतात अवेलेबल. आजच्या दिवसाचा काम ऑलमोस्ट आपला क्लिअर झाला. तर ह्यामधलं पॅसेज देखील झालेलो असा. बेडरूम आणि आधीच झालेले होते. बाथरूम वगैरेने सगळा कंप्लीट झालेला. त्याचं स्कर्टिंग आता आपण नंतर लावणार आहोत. ह्यामधलं आपलं जिन्याचं पॅसेज आणि या ठिकाणी बाथरूमचं पॅसेज तर तो त्या ठिकाणी क्लीन वगैरे केलेलो असा. आता इकडचे जे असं ते फक्त क्लिनिंग बाकी आहे. लादी ऑलमोस्ट आता लावून झाली आहे. लास्ट आपलं पीस फक्त बाकी असा. तर वाजलेत संध्याकाळचे 6 आणि आपण आता चाललो घराकडे. 6:21 झालेत आणि आपण आता चाललो पुन्हा रिटर्न घरात. तर जाताना आपण सेम आपल्या रेग्युलर रूटने जाणार आहोत. दहीबाव मार्गे लिंगाळ तिट्यावरून शिरगावला. सकाळी अजिबात पाऊस नव्हतो पण आता दुपारनंतर रिपरिप पावसाक सुरुवात झाली. बरा झाला आज प्लंबिंगवाले गेले नाहीतर दुपारनंतर काम करून मिळालं नसता. देवगडवरून येऊन अर्ध दिवसच काम झालं असता. आता उद्या परवा देखील पावसाचे पूर्ण अपडेट असतात दिलेले. त्याच्यामुळे उद्या परवा पण कदाचित काम होणं मुश्किल आहे. तर सेम उद्याच्या दिवसाक आपल्या लादीचंच काम कंटिन्यू राहणार. आता उरलेले जी कामं असतात तर ते आपण कंप्लीट करणार. स्कर्टिंग वगैरे असत कामं. तर असं आपलं साईडचं काम आजचा टार्गेट केलेला होता. त्यामध्ये आपण 3 बाथरूम आणि स्टेअरकेस आणि बाथरूम पॅसेज. तर हे आपली टाईल्सचं काम आज पुरा झाला. टोटल 5 माणसं होत्या. त्याच्यातले 2 मिस्त्री होते आणि 3 त्यांना हेल्पर होते. 5 माणसाने पूर्ण एवढा काम केल्याने. मंडळी आजचा व्हिडिओ आता मी इकडेच एंड करतोय. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या दिवसाचा काय प्लॅन असतात आता रात्री ठरतात. त्याच्यानंतर प्लॅनिंग होतं ना की उद्या आपल्या कोणकोणती कामं करतोय त्याच्यावरून डिसाईड होतं ना की काहीच्या साईटवर जाऊचा किंवा अदर ठिकाणी काय काम असतात. तर उद्याचा भाग देखील नक्की बघा. ह्यो एक नवीन आम्ही प्रयोग केलेलो असा. तर तो कसं वाटलो तो देखील आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण एक छोटासा प्रयत्न केलो की आपला प्रवास दाखवूचो. त्याच्यानंतर दिवसभरात काय काय आपण गोष्टी करतो, काय नवीन शिकतो, काय अनुभव येतात आपल्याक. तर ते एक मांडण्याचा प्रयत्न आपलं छोटंसं असं आमचं. त्यासोबत साईटवरचं काम देखील तुमका बघूक मिळता. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तुमका संपूर्ण फिनिश झालेलीच कामं दाखवायची. तर आता या पुढच्या सिरीजमध्ये तुमका काम चालू असताना पण ते अपडेट मिळणारच. तर त्याच्यासाठी आपले पुढचे भाग देखील नक्की बघा. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा.